नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. आज आम्ही डिजिटल युगांत असा तसं म्हणू आर्टिफिशियल इंटेलिजन्स या कृतक बुद्धिमत्ते ह्या युगांतो असा म्हणून सांगितल्यार चूक होत नाही. ಕೈಗಾರಿಕಾ ಕ್ಷೇತ್ರ ಬಗತ್ಲರ ಇತ್ತೆ ಚಡ್ ಉತ್ಪನ್ನ ಆಟೋಮೇಷನ್ ಪ್ರೋಸೆಸ್ ಹೆಂತು AI ಸಾಧನಂತ ಕರೀತಸ तसंत आरोग्य क्षेत्रांत रोग्यांते रोग पत्ते करू ॲडी आणि त्यांचे वरदी विश्लेषणे बघून त्यास हवेदल्ल्या चिकित्से ऑपरेशन क्रमो AI साधन AI ॲप्लिकेशन्स ಮೂಲಕ करीत असत. तसं होणं विंगड क्षेत्रांत AI अन्वय आज आम्ही बघतो. त्यानिमित्त AI मनुष्यते प्रगतीस एक शक्तिशाली साधन म्हणून सांगतो. मानव बुद्धिमत्ते ಒಟ್ಟು ಆರ್ಟಿಫಿಷಿಯಲ್ ಇಂಟೆಲಿಜೆನ್ಸ್ म्हटल्यार कृतक बुद्धिमत्ते ಒಟ್ಟು ಸೇರವಲರ ಸಮತೋಲಿತ आरोग्य समाज प्रपंच सृष्टी करवे साध्य म्हणून सांगतो. आईच्या वृत्ती प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयर होणं सुमारू 10 वर्षांसून ऑस्ट्रेलिया मेलबॉर्नांत AI स्पेशलिस्ट होणं सेवा करीत आईले श्री राजेश नायक कल्लरका हे आमचे स्टुडिओ आयले हांस नमस्कार आणि स्वागत. थँक्यू. ह्यांचे उट्टू अनुभव वांटवताना आधी ह्यांचे एक परिचय आता बघून घेऊन येऊया. श्रीयुत राजेश नायक कल्लरका हे श्री मोहन नायक कल्लरका आणि श्रीमती कस्तुरी नायक विजय गोडियाल ह्यांचे पूत. ह्यांच्या बाईल श्रीमती गौरी आणि ह्यांचे पूत ईशान हे कोड्यालांत जन्मोन मुंबईत बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर सेंट्रल इस्कुलांत मूळ शिक्षण घेऊन मुंबई विश्वविद्यानिलयांसून पदवी शिक्षण आणि मणिपाल विश्वविद्यालयांसून एक्झिक्युटिव्ह MBA शिक्षण केले जात. हे बेंगळुरांतले JP मॉर्गन चेज क्लर्क्स आणि ब्लॅक रॉक सारख्या आंतरराष्ट्रीय मट्टाच्या संस्थेंतू काम केल्ले अनुभव घेऊन 2017 म्हटल्यार 2017 मेलबॉर्न ऑस्ट्रेलियास संसार समेत जाऊन प्रस्तुत AI स्पेशलिस्ट होऊन BKI म्हटल्यार बेंडिगो कंगन इन्स्टिट्यूट टेक्निकल अँड फर्दर एज्युकेशन प्रोव्हायडर मेलबॉर्न ऑस्ट्रेलियांत काम करीत असत. प्रस्तुत अजूर AI 102 इंजिनिअरिंग सर्टिफिकेशन हॅस तयार करत असत. हे AI साधन आधारित सुमार ऑटोमेटिंग प्रोसेसेस ॲप्लिकेशन्स चॅटबॉट्स रचना तयार करून संस्थेचे नाव वाढवलीसत. हॅस पूरक जल्ल्या स्क्रम मास्टर आणि मायक्रोसॉफ्ट AI सर्टिफिकेशन केले सत. प्रवृत्तींतू राजेश उत्तम क्रिकेट आटगार, वृत्तीपर क्रिकेट अंपायर तरबेतुदार, कोच होनो नॅक्रांस मार्गदर्शक करीत असत. हॅस 2023 म्हटल्यार 2023 मॅन ऑफ द मॅच प्रशस्ती BK आणि प्रोजेक्ट मॅनेजर होनो एक्सलेंट अंपायर होनो प्रशंसा पदक स्वीकार केले सत. मुंबईत प्राणीदया संघांत स्वयंसेवक होनो सेवा दिली सत. राजेश तुम्ही कोड्यालांत जन्मोनो मुंबईत थोरदालसो आणि तुमचं एक वडोपान असं आणि तुमचे एक शिक्षण असं हा एक 2 गाव कसं एक प्रभाव पडला. सगळेचं माझे नमस्कार. मला भारी चुकोड लागतं साहित्य येऊन मला खूप इच्छा असा माझे कम्युनिटीन येऊन इंटरॅक्ट करवायचे आणि शेअर करवायचे एक्सपिरियन्स आणि काही स्मॉल स्केलांत मला काही कॉन्ट्रीब्यूट करवात मी त्याच्या उत्सुक असा. या मुंबई आणि मँगलोर हे माझे सिटीज असतात. मी मंगळुरात जन्मलो जसं तुम्ही सांगितलं होतं आणि मुंबईत मी ब्रॉटअप झालो होतो. हे दोन्ही सिटीज माझे इन्फ्लुएन्स असतात माझ्या लाईफात. ते इन्फ्लुएन्स खूप जास्त इन्फ्लुएन्स असतात. मंगळूरचे जन आणि माझे रिलेटिव्स आणि माझे कम्युनिटी ते मला खूप आवडतात. आणि एव्हरी टाईम मी जेव्हा मंगळुरास आयलो सा धाकले असून अजून सर आयलो सा
मंगलोरान सगळे रिलेटिव्स आणि माझे कम्युनिटीन मला वेलकम केलें आसा आनी मला एकदम चुक्कोड ट्रीट केलें आसा मला गायड केलें आसा त्यास मी सांग एवरी टायम मला खुशी होता आणि त्याच सेम मुंबईन तो माझी फॅमिली थंय आसा माझे डॅडी BARC इंतू सर्वीस करत होते आणि मी BARC क्वॉर्टर्सांत ग्रो अप जालो आसा सेक्युअर सेफ अँड फ्रेंडली एनवायरमेंटांत मी ग्रो अप जालो आसा थंय आमी खेळत होतो धाकल्यासून आणि माझे दादा आणि थंय माझे रिलेटिव्स होते त्यांचे वट्टू मी विकास जाऊन मी त्यांच्या वट्टू बोलत होतो आणि मी त्यांच्या वट्टू टाइम स्पेंड केले आसा तर सगळे आमचे कम्युनिटी वाले आसात मंगळुरांत तो आसा मुंबईन तो आसा ओवरसीज आसा आमी सगळे कनेक्टेड आसा आणि एवरी मोमेंट ऑफ लायफांत माले काही ना काही कनेक्शन्स असतात आणि ते सगळे मला इन्फ्लुएन्स झाले आसा थ्रू आउट माय लाईफ त्यास आय एम व्हेरी हॅपी आणि मला चुकोड लागता माझ्या कम्युनिटी सोबत टाइम स्पेंड करवे आणि काही कॉन्ट्रीब्यूट करवे टू माय कम्युनिटी राजेश तुम्ही 2017 इट मीन्स 2017 ह्या वर्षांत तुम्ही ऑस्ट्रेलिया मेलबॉर्न असं तुम्ही शिफ्ट झालो होय. नाही होय. तुम्हाला एक जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही तर कामध्ये एक अवकाश कसं गावना आम्ही बंगळुरांत होतो आणि बंगळुरांत मी 9 इयर्स ब्लॅक रॉक वट्टू काम केले होते मला वन टाइम ऑन साईट ऑपॉर्च्युनिटी होते US मी गेलो होतो 2008 आज मला एक्सपिरियन्स चुकड होते तेंतू मिगे माझे वायफास एक प्रोजेक्ट गावलाय मेलबर्नांत आणि आम्ही डिसाईड केले आम्ही इंटरॅक्ट केले आणि डिसाईड केले आम्ही ट्राय करूया मेलबर्नात जाऊन आणि इनिशियली मी त्याचे वट्टू माझे वायफ वट्टू आणि माझे पूत आम्ही तिगाव गेलो आम्ही थंय 3 मंथ्स होतो स्टार्टास मला चिके एक्सपिरियन्स करवे होते कसे असता तेंतू म्हटल्यार ते सिटी कसे आसा कंट्री कसे आसा आणि थंय प्रॉस्पर होवा ते नाही होवा ते जॉब एक ऑपॉर्च्युनिटी असतात बट थंय स्टे करवे होता ही नाही ते सगळे मला एक्सपिरियन्स करवेचे होते 3 मंथ्स उपरांत आमास एक आभास आयलो ते चुकोड सिटी करून त्यास मी रिटर्न आयलो आणि मी ब्लॅक रॉक वट्टू रेजिग्नेशन घेतलें आणि मी पुन्हा मेलबर्नात गेलो त्याच्या उपरांत मी माझे प्लॅन होते माझे ईशाना वट्टूची के टाइम स्पेंड करपाचे कितें म्हटल्यार जेव्हा मी बँगलोरांत होतो त्या टायमास मला जास्ती टाइम नाही गावत होते माझे पुता वट्टू टाइम स्पेंड करवे मी अराउंड 7 मंथ्स साधारण माझे ईशाना वट्टू टाइम स्पेंड केला आणि गौरी माझे वाईफ ते वर्क करत होता मिगे 7 मंथ्स उपरांत तेले थंय म्हटल्यार आमी थंय सेट जालो आसा ईशान त्याच्या उपरांत आमी तेले किंडर गार्डनांत एनरोल केले आमी त्याचे वट्टू होतो त्याच्या उपरांत आमी डिसायड केले आतां राईट टाइम आसा मला जॉब स्टार्ट करवे मी आदीसून म्हटल्यार मला फ्रेंडशिप आणि नेटवर्किंग करवे बारी चुकोड लागता त्या 7 मंथ्सान मी चुकोड ते नेटवर्क करून मी एक आयडिया घेतले होते कसे असता मेलबर्नांत आणि ऑस्ट्रेलियात वर्क कल्चर कसे असता ते सगळे मी एक आयडिया घेतले होते ते मला हेल्प केले आणि मी गुगलांत आणि वेबसायट्सान रिसर्च म्हणले सर्च करून मी प्रिपेअर केले होते तेच थंय माझे जानेवारी 2018 मी अप्लाय केलं मिड जानेवारी आणि मला एंड ऑफ जानेवारी मला या जॉब ऑफर गावले होते तर एक्सपिरियन्स ओवरऑल चुकोड होते आणि जास्ती प्रॉब्लेम्स नाही होते जॉब फाइंड करवे माझ्या एक्सपिरियन्सान समा राजेश तुम्हास ऑस्ट्रेलिया मेलबॉर्नांत एक काम गावे ते प्रक्रिया प्रोसेस तुम्ही आता सांगितलं आता तुम्हाला काम गावल्या परांत ते एक वातावरण आणि तुमचे नेचर ऑफ वर्क कसं होता मी BKI बेंडिगो कँगन इन्स्टिट्यूटान जॉईन जाल्लो माझे फर्स्ट जॉब रोल होते थंय असेसमेंट ऑफिसर बेंडिगो कँगन इन्स्टिट्यूट हे तोरला एक टेफ आसा या पब्लीक सेक्टर टेफ स्टेट गव्हर्मेंट अंडर येता विक्टोरियन गव्हर्मेंट करून तेंतू एक आसा स्टडीज
ते प्रोफेशनल स्टडीज करवतात इंटर्न्स म्हटल्यार मेकॅनिक्स इलेक्ट्रिशियन्स प्लंबर्स ते सगळे ट्रेन करवतात प्रोफेशनल कोर्सेस प्रोफेशनल वय प्रोफेशनल कोर्सेस आणि दुसरे एक डिव्हिजन आसा ते स्किल्स असेसमेंट करतात स्किल्स असेसमेंट म्हटल्यार आतां कोण इंडिया पाकिस्तान एशिया आणि कैल्या भागासून ऑस्ट्रेलियास मायग्रेट करवे आसतले त्यांचे ऑक्युपेशन्स असतात जसे कॅफे रेस्टॉरंट मॅनेजर्स असतात नाहीतर बेकर्स असून दे ते सगळे आसा एक गव्हर्मेंटान आमचे कंपनीज एक अथॉरिटी दिला आसा स्किल्स असेसमेंट करवे त्या स्किल्स असेसमेंटान आमास त्यांचे जे क्वालिफिकेशन डॉक्युमेंट्स असतात ते घेऊन निगे कंपेर करवे असता विथ दी ऑस्ट्रेलियन फ्रेमवर्क क्वालिफिकेशन फ्रेमवर्क आणि एम्प्लॉयमेंट फ्रेमवर्क वट्टू ते जर पास जाल्यार ते पॉझिटिव्ह आउटकम गावता नाही जाल्यार नेगेटिव्ह आउटकम गावता ते पॉझिटिव्ह आउटकम घेऊन ते मायग्रंट्स आणि मियो मायग्रंट आसता तर ते पॉझिटिव्ह आउटकम घेऊन आम्ही गव्हर्मेंटा लागीं जातो आणि सांगतो यार आम्ही एलिजिबल आसता आतां मायग्रेशन करवे आणि त्या मायग्रेशन निगे ते विजा ग्रँट करतात परमनंट विजा माझे काम इंतू रिलेटेड होते इनिशियली 3 years मी तेंतू 3 वर्ष तेंतू काम केलो मी सगळ्या प्रोसेस अंडरस्टँड केल्या आणि निगे मी नेक्स्ट रोलास अप्लाय केलो इंटरनली ते एक चुकोड आसा ते इंटरनल जॉब प्लेसमेंट्स प्रेफरन्स देतात नेक्स्ट रोल माझे IT प्रोजेक्ट मॅनेजर होता मी त्यास अप्लाय केलो आणि मी डेमॉन्स्ट्रेट केलं इंटरव्ह्यूवर की मी काय काय करवात आणि तू काय काय इम्प्रूव्हमेंट करवात आणि ते इम्प्रेस होऊन मला ते जॉब ऑफर केलं त्यांनी IT प्रोजेक्ट मॅनेजमेंट तेंतू मी सुमार प्रोजेक्ट्स केले IT प्रोजेक्ट्स आणि लास्ट 2 वर्षांपासून AI हे डेव्हलप होत आसा त्यास न्यूसान होते आणि सगळ्याच गोत होते बट आमचे कंपनीन ते इनिशिएटिव्ह नाही घेतले होते त्यास बोर्ड जे कंपनीचे आसा त्यांनी गव्हर्मेंटसून परमिशन घेऊन एक AI डिपार्टमेंट स्टार्ट करवे म्हणून फंडिंग घेतले तेंतू तेन जॉब ऑफ ऑपॉर्च्युनिटीसाठी त्यांनी मला अप्रोच केलं आहे डायरेक्टली आणि सांगितलं असे असे रोल असा तुले इंटरेस्ट असा आहे आणि मी मला इंटरेस्ट होत आहे बिकॉज मला टेक्नॉलॉजी इष्ट असा आणि मला आवडता लर्निंग आणि लर्निंग अँड ऑल्सो इंतू इम्प्लिमेंट करवे तर तसं मी कॉन्वर्सेशन केलं आणि त्यांनी सांगितलं वैत तुले या ऑफर करूया आणि आम्ही वर्क करूया आणि आमचे AI स्ट्रॅटेजी काय ते सगळे आम्ही डेव्हलप करूया तर 2025 बिगिनिंगांत मी एप्रिलांत मला हे जॉब मी स्टार्ट केलं आहे आणि तेंतू मी लर्न करून डेव्हलप करून मी AI ॲप्लिकेशन्स बनवले असतात चॅटबॉट्स बनवले असतात बट या जस्ट बिगिनिंग आणि मला या वर्ल्डांत ऑपॉर्च्युनिटीज भारी असतात आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज यूज करव्या मस्त टेक्नॉलॉजी हवंय आता तुम्ही शुरू वेसे असेसमेंट मॅनेजर होणं प्रोजेक्ट मॅनेजर होणं त्यापर्यंत तुमचे एक कंपनी संस्थेंत तुम्ही AI डिपार्टमेंट तुम्ही स्टार्ट करूया तुम्ही कारण झालो नाही एक विशेष झाला विचार आता तुम्ही कुटुंब समेत संसार समेत तुम्ही मेलबॉर्न शिफ्ट झालो थंय एक तुम्हाला अडजस्टमेंट नाही तर अडॅप्टेबिलिटी इश्यूज काहीतरी प्रॉब्लेम झाले आम्ही मायग्रेट झाले प्रांत ते इनिशियली आमास इंडियन फूड ते गावाची के कठीण झाले बट मला असं मी असा विचार करतो हेल्दी फूड खावे एव्हरीवन सगळे हेल्दी फूड खावे ते आणि व्हेजिटेरियन प्रेफर करतो मी तर त्याप्रमाणे इनिशियली चिके शॉक लागलाय त्याच्या प्रांत असा काही प्रॉब्लेम नाही झालाय ॲडजस्टमेंट झालंय कितें म्हटल्यार थंय घरा सगळे म्हटल्यार आमी सिटींत रावतो ते घरा सगळे ॲक्सेस करवे इजी ॲक्सेस करवे इजी तुमचे लागी ॲक्सेस की आनी कोड असल्यार इजी आसा बट तुमास इंटरॅक्शन करवे सोशल इंटरॅक्शन करवे टायम आणि नाहीतर चॅलेंजेस असतात तेंतू म्हटल्यार तुम्ही असंच डोर ओपन करून जाऊन कोणा लगी बोलवे
वयत नाही होता वय. आता चेंज होत आसा तयो चेंज होत आसा तयो इंडियन्स असतात दुसरे कंट्रीचे असतात आणि ते आम्ही चेंज नाही करत ते सगळे बघून चेंज होत आसा ते चेंज त्या एक इनिशियली आम्हाला एक चॅलेंज झाले होते बट आम्ही लॉंग टर्म व्यू घेऊन आम्ही ते स्टार्ट केलं ओके ते भाषा तिने केल्या उपयोग करतात तर ते इंग्लिश यूज करतात उपयोग ओके करतात त्यामुळे मी तुम्हाला भाषा समस्या थंय आयला नाही नाही ओके ओके आता तुमचे पुत ईशान वय. ते शिक्षण कसं झालं थंय आणि थंय ते शिक्षण पद्धती आणि इथं ते एक पद्धती बघितल्यार त्या एक विचार सांगू होता ईशान तई आम्ही तई मायग्रेट झालो तेव्हा ईशान 1.5 इयर्सचो होतो तर त्यांनी मॅक्सिमम टाइम तई मेलबर्नान स्पेंड केले आसा आम्ही त्याचे शिक्षण स्टार्ट करताना आम्ही त्याला किंडर गार्डनान थंय एनरोल केले होते तो दाखलो असतो आणि सेपरेट होताना जिके शॉक लागतात ते एक वन शॉक होता बट त्याले थंय किंडर गार्डन एडजस्ट जाले उपरांत स्कुलात जावे त्याले कांय जास्ती प्रॉब्लेम नाही जाले कितें म्हटल्यार ते स्कूल थंय ओपन आसतात आनी तेंचे स्कुलाचे एक चुकोट गोष्ट ही आसा ते एंटी बुलिंग पॉलिसी आसा तेंचे प्रिंसिपल टीचर सगळे ट्रेन्ड आसात ते केदों बुलिंग दिसल्यार ते येवन ते स्टुडंट्सा लागीं ते किड्सा लागीं बोलतात आणि ते अवेअर करतात असे नाही करवायचे त्याचे प्रांत नाही जाल्यार ते पेरंट्सा लागीं बोलतात ते एक चुकोट गोष्ट जाल्ले आसा आणि दुसरें म्हटल्यार ईशानच नाही बट इन जनरल ते इंग्लिश बोलवे कोणास येत नाही तर ते एडॅप्ट करवे ते इंग्लिश स्कुलास धाडतात ते आणि ते ट्रेन करतात किड्सा सो ट्रेन करतात टीचिंग करतात सो तुम्हाला थंय तुम्हाला काही समस्या झाला नाही तुमचे ईशान थंय एडजस्ट झाले होय नाही होय. ओके आता तुम्ही तुमचे परिचय आम्ही आता बघितलं तुम्ही AI आधारित AI टूल्स आणि ऍप्लिकेशन्स वर सुमार सर्टिफिकेशन कोर्स केले होय. आणि प्रस्तुत तुम्ही AI अजूर इंजिनिअरिंग सर्टिफिकेशन कोर्स करीत असाल होय. नाही होय. हा एक अगत्य किती हव्या होता म्हणून ते मी एक उदाहरण देतो आता मी जेव्हा चाइल्ड म्हटल्यार दाखलो होतो तेव्हा टेलिफोन होते टेलिफोन जेव्हा आमच्या घरा आयले होते तेव्हा मला कसं यूज करवायचे ते गोत नाही होते मी बघितलो आणि मी बघितलं ते फोन अंचलून तुम्ही नंबर डायल करवायचे आणि मिगे बोलवायचे तसे मिगे फोन ते एडजस्ट जाले उपरांत मिगे मोबायल फोन आयले मोनोलॉग मोबायल फोन आयले आणि मोनोलॉग मोबायल फोन आम्ही एडॅप्ट केले एडजस्ट केले आणि आम्ही यूज केले ते तर सर्टिफिकेशन होतो म्हटल्यार आता जसे जसे आम्ही ह्या फेसान जातो सा मला ते दिसता सा म्हटल्यार असं यूज डेव्हलपमेंट करेक्ट डेव्हलपमेंट दिसता सा बट त्याचे पार्टी बिहाइंड द कर्टन्स काय आसता ते मला क्युरियोसिटी असता त्यास मी जाऊन लर्निंग स्टार्ट करतो आणि लर्निंग आता इझी आसा इंटरनेट आसता वेबसाईट्स असतात सगळे टेक्नॉलॉजी एका प्रमाणेच काम करतात आणि ते करवे मी स्टार्ट केल्लें आणि मी फंडामेंटल कोर्स सर्टिफिकेशन कंप्लीट केल्लें नेक्स्ट बेस्ट काय मी गॅस म्हणून मी इन्क्वायरी काढले होते मायक्रोसॉफ्ट लागीं तर मायक्रोसॉफ्ट वेबसाईट प्रमाणे ते सांगतात एज्युअर AI 102 एज्युअर AI इंजिनिअरिंग ते कोर्स इज द नेक्स्ट बेस्ट करून मला कळले त्यास मी त्याला प्रिपेअर करतो सर आणि ते मी टूल्स यूज करतो तर तुम्ही लेटेस्ट खयला AI ऍप्लिकेशन सर्टिफिकेशन कोर्स तुम्ही आता अपडेट करीत असाल नाही आता तुम्ही मेलबोर्नस जावतना अद्दी भारतांत इंडियांत तुम्ही ಕೆಲವು अनुभव घेतले असाल तुमचे प्रकार एक नायकत्व तत्व म्हणजे काय मला असं दिसतं नायकत्व तत्व तुम्ही लीडर म्हणून तुम्ही कधी शो नाही करवायचे तुम्ही लीडर म्हणून एक गाईड असवायचे केदवा एक जन तुमचे टीमस असून दे तुमचे चाइल्ड असू दे तुम्ही तेस गाईड करवेले तुम्हा सायडास उबे राहून तुम्ही तेस गाईड करवायचे त्यां इन्स्ट्रक्शन देऊन केदवा वयत नाही ते माझे एक विचार आसा
रॉंग गेल्यार ह्या बगवेचे किती इफेक्ट आसा इम्पॅक्ट आसा रॉंग दाखले रॉंग जाल्यार ते वोन देवेचे तुमास स्ट्रेंथ हवे हय. एज अ लिडर आणि ते जाले उपरांत कॉन्वर्सेशन करून तुमच्या टिमा ओट्टू तुमचे हय. कोण तुमचे फॅमिली ओट्टू बिझनेस पार्टनर असून दे ते कॉन्वर्सेशन करून तुम्ही ते सांगूचे ते ह्या रॉंग दिसता आणि तेंचे ओट्टू कॉन्वर्सेशन करपाचें वन सायड कॉन्वर्सेशन नाही हय. तेंचे ओट्टू तुम्ही विचारवेचे केल्यार मला असे दिसता तुझे काय हें आसा करून हय. ते मला दिसता इज द बेस्ट वे आणि मायक्रो मॅनेज करवे जावेचे नाही ते मला दिसता आणि लर्निंग म्हटल्यार सगळेच तुमचे टीम असून दे एज अ इंडिविज्युअल तुमचो लर्निंग कंटिन्यू होवे ते एज अ लिडर तुम्ही सोडवे लागतले सगळेच लायक विचार सांगितलं राजेश आता तुमचं एक वृत्ती जीवनांत प्रोफेशन कामांत एक अभिमान म्हणून दिसला एक संदर्भ प्राऊड फील केल्ले संदर्भ उडास काडवता पळय ते माय कंपनींत केदवां एक प्रोजेक्ट होते तोरल्या प्रोजेक्ट होते तेंतू आम्ही ओल्ड टेक्नॉलॉजी यूज करत होतो आणि आम्हास न्यू टेक्नॉलॉजीन ते ट्रान्सफॉर्म करवायचे होते तर मी ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर तेंतू आम्हास कोतोच होता काय प्रॉब्लेम्स असतात ओल्ड सिस्टमान बट ते एक्झिक्यूट करवे कोण रेस्पॉन्सिबिलिटी नाही घेत होते त्या टायमास तर मी स्वतःहून मी सांगितलंय कंपनीचे सिनियर मॅनेजर्साक बघा ते प्रॉब्लेम मला दिसता असा आणि असं मी त्या सोल्युशन दिले आणि सांगितले असं सॉल्व करू शकतो आम्ही आणि मी हे सांगितलं त्यास आम्ही ॲज अ टीम काम करवायचे इंडिव्हिज्युअल म्हणून नाही आणि मला रेस्पॉन्सिबिलिटी असा मी डिलिव्हर करवात ते आम्ही सांगितले होते मला 6 monthsचा टाईम दिला आणि आम्ही वर्क करून मी ते प्रोजेक्ट डिलिव्हर केले त्याच मला मॅनेजिंग डायरेक्टरान ते स्टाफ मिटिंगांत मला एक अवॉर्ड दिले होते ते वन ऑफ द बेस्ट मोमेंट्स मला उडास येता आता राजेश तुम्ही एक उत्तम विचार सांगितलो तुमचे एक अभिमान पडवलं एक संदर्भ तुम्ही आता पंटवलो आता कोणतरी एक वृत्ती जीवन असं त्यांचं प्रोफेशनल लाईफ असं आयला प्रांत त्यांचं कसली एक प्रवृत्ती हव्यास हॉबीज असलं त्या एक बरी थोन ती त्यांचं प्रोफेशनल लाईफांत मन देऊन त्यांचं साधने करतात तुम्ही तुमचे हा एक प्रोफेशनल लाईफ उट्टू तुम्ही एक क्रिकेट आटगार होई उत्तम अंपायर होई आणि तुम्ही वारांती असं वीकेंड असं तुम्ही नॅकस एक तरबेतू देते कोच होऊन तुम्ही सेवा करीत असं हा तुम्हाला कसं साध्य होत असा स्पोर्ट्स म्हटल्यार मला आदीसून इष्ट आसा आणि प्रोफेशनल लाईफ हे एक साधन एक दोन्ही एक साधन असतात लाईफ तुमचे स्पेंड करवे प्रोफेशनल लाईफ आणि हॉबीज फॉलो करवे तर मी असं माझे विचार असे असा तुम्ही प्रोफेशनल लाईफ घेतल्यार तुम्ही तुमचे हॉबीज आणि तुमचे जे इंटरेस्ट असतात ते साईडलाईन नाही करवायचे इनिशियली होता मला ते एक अंडरस्टँडिंग असा आणि माझे ओटू झाले होते बट ह्या लाईफांत प्रोफेशनल लाईफांत तुम्ही टाईम काढून आणि हेल्दी होऊन तुम्ही तुमचे एक फॉलो केल्यार राईट हॉबी ते मला एक मोटिवेशन येता तुम्ही जेव्हा फील्डांत असाव तुम्ही ट्रेनिंग करताव तुम्ही फील्डांत जाऊन मॅचेस खेळताव अंपायरिंग करतो मी कोचिंग करतो मला एक आउटकम दिसता आणि मॅच केल्यार आउटकम जितवेचे नाही मॅच केल्यार माझे आउटकम असं कॉन्ट्रीब्यूट करवायचे आणि एन्जॉय करवायचे ते एक माझे आउटकम अंपायरिंग करताना डिसिशन्स राईट देवायचे ते एक आउटकम बट केदो आम्ही सगळे ह्युमन बिंग्स असतात आम्ही मनुष्य असतात तर आम्ही मिस्टेक्स होते नो ते एक्सेप्ट करून तेंतू प्रोफेशनलिझम दाखवायचे एक ॲक्च्युली ते असे असतात म्हटल्यार ते इंटरलिंक्ड असतात प्रोफेशनल लाईफान तो आणि हॉबीन तो तुमच्या स्पोर्ट्सान कोचिंग मला आदीसून इच्छा होते मला दखले म्हणजे झील आणि किड्स असतात त्यांचे ओटू तेच गाईड करवे तेच मोटिवेट करवे
ते एक मला एक इच्छा असता तसं करवायचे त्यास मी स्टार्ट केलं आहे आणि सगळ्या ट्रॅकार जाता आणि मला ॲप्रिसिएशन गावता हां. ते मला अजून एनकरेज करता होय तुम्हाला एक प्रेरणा होऊन असता वय तुम्ही किती जण नॅकरांस एक गाईड करीत असो मी मॅच देईन तर 8 किड्स म्हटल्यार 8 नेकरस मी गाईड करतो आणि केदो मी मॅच मॅनेजमेंट करतो तेंतू फ्रायडे इवनिंग असतात मॅच आणि तेंतू सगळे सेट करवायचे गेम आणि डिसिशन्स रेफ अंपायरस सांगवायचे किती बॉल झाले ते सगळे मॅनेजमेंट मी करतो ते माझे पुताचे टीम आणि त्यांचं मॅच डे कोचिंग करतो उत्तम विचार राजेश आता तुम्ही प्राणीदया संघ हेंतो एक स्वयंसेवक होनो काम करीत असो सेवा काम करीत असो हे तर विचार सांगवत मी मला दखले सून आणि या माझे डॅडी मम्मी आणि माझे कम्युनिटी त्यांचे इन्फ्लुएन्स असतले मला ॲनिमल्स म्हणून खूप इच्छा म्हटल्यार मला लव असता त्यांचे ओटू मला प्रेम असता त्यांचे ॲनिमल्स ओटू ॲनिमल्स अँड बर्ड्स पशु पक्षी तर आधीसून मी दखलो होतो तेव्हा मी इंजर्ड ॲनिमल्स बघत होतो मी ट्राय करत होतो ते सेव्ह करवे बट मला कोत नाही होते काही जावायचे काय करवायचे तर मी म्हटल्यार हे होता ना ग्रो होता ना मला कळलंय मला अवेअरनेस आयले तसं एक इन्स्टिट्यूशन असता त्याचे नाव असा इन डिफेन्स ऑफ ॲनिमल्स मी त्यांच्या वाटू डोनेशन ड्राईव्स मगे इंजर्ड ॲनिमल्स थंय घेऊन जात होतो ते ट्रीटमेंट देत होतो आणि मी ॲज अ व्हॉलंटियर म्हणून त्यांनी माझे नंबर दिले होते माझ्या एरियात अणुशक्तीनगर आणि गोवंडी ताई सगळ्या तर ते जना मला कॉल करत होते सगळे इंजर्ड ॲनिमल्स मला फील होत होते इंजर्ड ॲनिमल्स बघताना आणि ते घेऊन जाताना बट मला ह्या गोतू झाले ओवर अ पिरियड ऑफ टाईम ते एवरी टाईम ते सेव्ह करवे पॉसिबल नाही तेच डिसीज असतले तेच इंजुरी असतले तर ते मला मॅच्युरिटी आयले तर मी इमोशनल व्हायचे कमी झालो आणि मी बरे ट्राय केलं तेच सेव्ह करून हे करवायचे ओके तुमचे हा एक हव्यास तुम्हाला मेलबॉर्न तो करवे होता साई वय होता बट तेही ॲनिमल्स म्हटल्या तेही राईट्स आणि त्यांचे या पुरा एकदम स्ट्रिक्ट असता तर तेही ॲनिमल्स असे बाहेर असत नाही जास्ती आणि 2 पोटी झाले होते तेही एक दखले मांजूर होते ते लॉस झाले होते ते हरवून गेले होते तर कोणी तर मला ग्रुपान मेसेज घातले इथे कॅट असा करून मी गेलो रात्री 8:30 झाले होते आणि डार्क होते आणि थंड होते आणि पाऊस पडत होतो तर मला उडास असा मी गेलो ते आणि ते मांजूर ते इथे ते धावत होते डब चोरले मांजूर होते मी त्याला धरवे ट्राय केलो बट ते म्हटलं ते चावे बघत होते आणि तेच मी असं धरवे जावे होईनात मला कळले मी ग्रुपांत अजून एक मेसेज घातले कोण एक तोरले काय बकेट बरी असले हाडा करून तर एक माणूस आयलो आणि त्यांनी आम्ही दोघां त्याला धरून त्या बकेटांत या करून एक छोट्या होल होते ते ब्रीथ करवे त्याचे लगी होतं एक दुसऱ्या मांजूर होते असलेल्या बकेट होतं त्याच्या लगी आम्ही घेऊन गेलो म्हटलं तो घेऊन गेलो त्याच्या लगी गाडी होते मी गाडी नाही हाडलो होतो त्या टायमार आम्ही तसं करून मी कॉन्ट्रीब्यूट केलं येदो ऑपॉर्च्युनिटी गावता तर चुकट विचार राजेश आणि आता तुम्ही दैहिक आणि मानसिक ಆರೋಗ್ಯತೆ ಬಗ್ಗೆ ಮಸ್ತ್ ಗಮನ देताव ಫಿಸಿಕಲ್ ಫಿಟ್ನೆಸ್ आणि ಮೆಂಟಲ್ ಫಿಟ್ನೆಸ್ ಬಗ್ಗೆ तुम्ही मस्त काळजी घेताव तुम्ही एक हा फिटनेस हव्या तुम्ही काय केले रीतीत एक अभ्यास करताव मी ह्या माझ्या लाईफात ज्या टायमासून मी स्टार्ट केलो असं म्हटल्यार माझे 12-13 इयर्स असून मला फिटनेस म्हटल्यार आणि त्या टायमास मला काय अवेअरनेस नाही होतं बट मी करत होतो मी खेळत होतो मी एक्सरसाइज करत होतो जसं जसं मी ग्रो झालो बॉडीन चेंजेस येतात आणि केव्हा वेट वाढलंय माझे ते सगळे कळलंय मला ग्रोईंग पिरियड वय वेट वाढलंय आणि प्रोफेशनल लाईफ
तुम्ही एंटर करता त्या टायमास जिके जास्ती होता ते मला स्ट्रेसचे मुळे त्या टायमास मी एक मला कळलंय असं प्रॉब्लेम केल्यार हेल्थचा प्रॉब्लेम होता. मी एव्हरी टाइम आधीसून मी अर्ली मॉर्निंग उठून सकाळी प्रातःकाळी उठून 5 o'clock मी जिमात जाऊन माझे एक्सरसाइजेस करतो ते एक बट मी योगा करतो. एव्हरी ऑल्टरनेट डे मी योगा करतो आणि मी यूट्यूबान बघून करतो मी आणि मला जिके जिके पोजेस होत असता मला त्याच आणि अजून सर बॉडी फ्लेक्सिबल असता त्याच मी एन्जॉय करतो ते करवायचे आणि मला आउटकम तो गावता मला एक बॉडी असताच बट मला मेंटली आणि माझे हृदय मला चुकोड दिसता मी करतो ते आणि माझे बॉडी मला थँक्स करता. ओके त्यास समा समा चुकट विचार आता ध्येय आरोग्य मस्त महत्वाचं आहे वय विचार होय. वय राजेश आता तुमचे हॉबीज आणि प्रोफेशनल लाईफ ह्या बघताना तुम्ही क्रिकेट कोच होई आणि हेंत साईड तुमचं काम असा होय. ह्या पुरं तुम्ही कसं मॅनेज करता आणि ऍट द सेम टाइम तुम्ही लर्निंग असा कंटिन्युअस लर्निंग होत असा वय सो ह्या पुरं कसं मॅनेज करता होतं. वय सगळे ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट लाईफ सगळे प्रोजेक्ट मॅनेजमेंट वर असता आम्ही 2 weeks ॲडव्हान्सान सगळे प्लॅन करतो काय काय असतात थ्रू आउट द वीक आमचे कामां सोडून काय मीटिंग्स असतात म्हणजे पुताचे काय ट्रेनिंग असतात केदवा मॅचेस असतात ते सगळे डिसाईड करून आम्ही एक शेड्यूल बनवतो मी आणि माझे गौरी आणि मी एक शेड्यूल बनवतो आणि कोण केदवा जाऊन पिकअप करवायचे ते सगळे आम्ही शेड्यूल बनवून आम्ही त्याप्रमाणे आम्ही फॉलो करतो. तर ते एक प्लॅनिंग केल्यार तर आम्हाला एक्झिक्यूट करणे इझी होता. वय एक्झिक्युटिव्ह करून सुलभ इझी होता नाहीतर शेड्युलिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट वय नाही वय व्हेरी इम्पॉर्टंट. वय आता आज आम्ही AI कृतक बुद्धिमत्ते कालंत असा आता इव लोक मस्त मस्त AI युगास नाहीतर AI ऍप्लिकेशन शिकवे मस्त मन करत असत ह्या नक्रस तुम्ही केले रीतीत एक संदेश देता. वय नेकरा आणि सगळे होय, आम्ही सगळे. नेकराव नाही सगळे म्हटल्यार डिफरन्स किती म्हटल्यार सगळ्यांसो न्यू लर्निंग AI म्हटल्यार सगळ्यांसो वय नवे विचार. वय आणि मला असे दिसतं जस्ट माझे एक विचार असा लर्निंग करवे काय एज नका तुम्हाला जर इष्ट असा तर तुम्ही 90 years लर्निंग करवात आणि 10 years लर्निंग करवात. तुम्ही एव्हरी डे तुम्ही मोबाईल बघता तुम्ही ॲप्लिकेशन्स बघता आणि ते तुम्ही कॉन्टेंट कन्झ्युम करता. तर मला असं एक असा टू एव्हरीवन म्हटल्यार यंगस्टर्स असून दे कोण असून दे ते कसे काम करतात ते क्युरिओसिटी असल्यार त्याचे प्रती तुमस नॉलेज असता ते तुमस इंटरनेटान गावता. इंटरनेट एक सोर्स असता जेसून तुम्ही कन्झ्युमो करू शकता आणि नॉलेजो कन्झ्युम करू शकता. तर तुम्ही जाऊन जर थोडं रिसर्च करून तुम्ही बघतल्यार तुम्हाला सगळे डॉट जॉईन होतले आणि तुम्हाला कळतले इतके कॉम्प्लेक्स नाही तुम्ही लर्न करवात. तर ते मी सगळ्यास मेसेज देतो यंगस्टर्स असं मेसेज देतो तुम्ही स्टॉप नका करू. नथिंग इज इम्पॉसिबल. करेक्ट सेल्फ लर्निंग थ्रू आम्ही AI अभ्यास करू होतो नाही AI ऍप्लिकेशन सो यूज करून घेऊ नाही आमचं काम आणि सुलभ करून घेऊ. वय 100%. खंडित आता स्क्रीन अंत तुमचा फोटो बघून मी वय हे माझे डॅडी माझे अप्पा मोहन नाईक कलडकाचे रवेचे ते कलडकांतच बोर्न झाले मिगे ते मुंबई जॉबास गेले होते आणि ते मुंबईन सेटल झाले ते आणि ते माझे मला एव्हरी टाइम त्यांनी मला सपोर्ट केला असा मला गाईड केला असा आणि माझी केअर घेतला असा. आणि माझी अम्मा कस्तुरी नाईक ते विजय कोट्टारा क्रॉस त्यांचे गांव आणि ते माझे डॅडी टू मॅरेज होऊन ते मुंबईन सेटल झाले आणि ते क्लर्क म्हणून काम करत होते स्कूलांत त्या टायमास देखून मला सुमार केअर लव एफेक्शन दिले असा आणि जे काय माझे इन्फ्लुएन्स असा जे काय मी असता त्यांचे थँक्स टू देम आणि माझे कम्युनिटी म्हटल्यार कम्युनिटी माझे एक आज्जा होते
अच्युत नाईक अज्जा. ते मला एकदम क्लोज होते माझे. ते माझे डॅडीचे माझे आज्याचे भाव बाई. हे दिवाळी फोटो आसा हे मेलबर्नांत. आमी ह्याच वर्सा गेलो होतो आणि आमी एक इंडियन कम्युनिटी आसा मेलबर्नांत. ते एक चुकोड आसा थंय. ते होली, दिपावली सगळे गणपती हो फेस्टिवल सगळे करतात. आमी गेलो होतो थंय डिनराक गेलो होतो. डिनर जाले उपरांत आमी या सुरसुरी आणि ते सगळे थंय फटाके पेटवलं. फोडतो आणि वय हां, वय पेटवलं होतो आणि मजा केली होती त्या टायमार ह्या नोव्हेंबरास. हां. हे माझे पूत हां. ईशान नाईक. आमी हे एक इंडियन स्टोर्साक गेलो होतो. इंडियन स्टोर्स ट्रेडिशनल स्टोर्स म्हणून थंय गेलो होतो एक सबब आस. थंय ह्या मात चुकोड लागले ह्या कलर आणि त्याचे टायर. मी इंट्रोड्यूस नाही केलं तर माझे वाईफ आसता थंय गौरी वेरेंकर आणि गौरी नाईक आणि म्हजे पूत आसा आणि मी आणि तो एक व्हेरी फेमस फुटबॉल प्लेयर आसता. त्याचें नांव आसा युआन माटा. ओके. तो रियाल मड्रीड असो खेळलो आसा आणि मँचेस्टर युनायटेड असो खेळलो आसा. आत्ता तो ए लीग ऑस्ट्रेलियन लीग साठी खेळतो तो. तुम्ही बघितले मला स्पोर्ट्सिस्टा आसा त्यास मी त्याचे एक्झिबिशनास गेलो होतो ते. ओ. मला एक अपॉर्च्युनिटी गावली त्याच्यावर फोटो काडून. या मी आणि माझी फॅमिली या बालींत आसा बाल वय नुसा पिनाडा. थंय चुकोड एक जागा होते आणि थंय आमी पोज करून माझे केस थंय लांबूच आसा. आत्ता आमी चिके कमी केले आसा केस. हे बंगळुरांत आणि आमी एक वाडीकास गेलो होतो माझ्या एक फ्रेंडाचे वाडीक. माझ्या बिल्डिंगांत एक फ्रेंड आसा त्याचे वाडीक होते आणि मी ज्यूस पियेत होतो आणि मला गोत नाही कोण फोटो काढतो असा आणि ते एक विश्वास नावाचा एक फ्रेंड होता. त्यांनी फोटो काढले आणि मला झाडले मला नेकर वन इयर का तुमते फोटोज बघून आम्हाला भारी खुशी जाले. तुमचे संसार ಬಗ್ಗೆ विचार गावले आम्हाला. राजेश तुम्ही तुमचे AI ॲप्लिकेशन्स AI टूल्स आणि तुमचे एक वृत्ती जीवनात एक अनुभव आमच्या ओट्टो वांटवलं. तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो आणि देव बरं करून म्हणून सांगतो. धन्यवाद. मी मंगळुरास आयलेस संदर्भ आसा आणि ते ॲक्टिव्हिटीज मी ते ॲक्टिव्हिटीजास आयलो होतो. मी विश्व कोंकणी केंद्र त्यांचे टीम आसा आणि प्रतिबिंब टीम आसा. मी धन्यवाद सांगतो आणि मी जे बुक लॉन्च केले होते डिक्शनरी बुक आता ते भारी चुकोड आसा आणि असेच काम करून आम्ही कोंकणी आणि कोंकणी कम्युनिटीचे नाव अजून चुकोड करून आणि श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान या संस्था आसा. मी माझे गुड विशेस आणि धन्यवाद सांगतो आणि मी आशा करतो मी हेतू कॉन्ट्रीब्यूट करवेले मला एक अवकाश गावात इन द फ्युचर. धन्यवाद. राजेश तुमचे जीवनात फुडल्या खेळ सपन असात खेळ योजना असात त्या साकार होंदे म्हणून देवालागी मंगीत तुम्हाला धन्यवाद सांगित. ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्याचो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित. सर्वे जना सुखिनो भवंतु.